नमस्कार, मी निवेदिता. निवेज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण हॉट चिप स्टाईल येल्लो बनाना वेफर्स कसे बनवायचे ते पाहतोय. तर हे बनाना वेफर्स आज आपण कच्च्या केळीपासून बनवणार आहोत. तर बऱ्याच टिप्स मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. ह्या टिप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर मार्केट सारखे अतिशय कुरकुरीत असे बनाना वेफर्स तुम्ही पण घरच्या घरी आरामात बनवू शकता. चवीला तर अगदी मस्त लागतात, सुपर क्रिस्पी असे तयार होतात. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. आज आपण कच्च्या केळीचे वेफर्स बनवणार आहोत किंवा चिप्स बनवणार आहोत. सुरुवात करूया. एका बाउल मध्ये मी 1 चमचा हळद टाकतेय आणि त्यामध्येच आता आपण 1 चमचा मीठ टाकणार आहोत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये साधारणतः मी 1 वाटी पाणी टाकणार आहे. तर आता हे व्यवस्थित ढवळून घेऊया आपण. जेव्हा आपण मार्केटमधनं बनाना चिप्स आणतो त्यावेळेस त्याचा रंग असा येल्लो असतो. तर ह्या हळदीच्या पाण्यामुळेच त्याला येल्लो कलर येणार आहे आणि मिठामुळे तर अर्थात चिप्सला चव छान लागणार आहे. तर आता हे हळद आणि मिठाचं पाणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण कच्च्या ज्या केळी आहेत त्या सोलून घेऊया. तर आता हे पाणी जे आहे हळद आणि मिठाचं ते मी साईडला ठेवते. तर इथे तुम्ही पाहू शकता मध्यम आकाराच्या मी 6 केळ्या घेतात. ह्या कच्च्या केळ्या आहेत. केळी अजिबात पिकलेली वापरायची नाहीये, त्या पूर्णतः कच्च्या केळ्या हव्या आहेत आपल्याला. तर आता इथे 1 केळी घेतेय मी. ह्याचं मागचं आणि पुढचं टोक असं कट करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि ह्या केळीची जी सालं आहेत ती काढून घ्यायची आहेत आपल्याला. ज्या पद्धतीने आपण बटाट्याची सालं काढतो अगदी त्याच पद्धतीने पिलरच्या मदतीने ही केळीवरची साल आपल्याला सगळी व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर आता केळीच्या आतमध्ये पण एक पातळ थराचं असं आवरण आहे, पाहू शकता हे. तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं पील करून घ्यायचंय. बेसिकली इथे आपल्याला केळी जी आहे ती पूर्णपणे क्लीन करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी आता 1 केळी क्लीन करून घेणार आहे आणि त्याचबरोबर उरलेल्या सगळ्या केळींचे सालं मी आता काढून घेणार आहे. तर इथे 1 केळी मी क्लीन करून घेतलेली आहे. तर इथे मी आता 2 केळ्या पण सोलून घेतल्यात. ॲट ए टाइम सगळ्याच केळ्या नका सोलून ठेवू. जसं जसं तुम्ही चिप्स फ्राय करत राहणार आहात मीनवाईल तुम्ही बाकीच्या केळीचे जे सालं आहेत ते काढून घेऊ शकता. एकदा सगळ्या केळीचे सालं काढून साईडला ठेवू नका. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. मी आधीच तेल गरम करत ठेवलेलं होतं. तर आता इथे ह्या पद्धती जी मार्केटमध्ये खिसणी भेटते, जी आपण नॉर्मली बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी वापरतो तीच खिसणी आहे ही. तर ह्या खिसणीचा वापर करून मी हे चिप्स बनवणार आहे. तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर डिरेक्टली तेलातच आता हे चिप्स आपल्याला सोडायचे आहेत. तुमच्याकडे ही खिसणी नसेल तर तुम्ही सुरीचा वापरही करू शकता. पण बऱ्याचदा काय होतं की सुरीचा वापर करून जर तुम्ही चिप्स केले तर त्या केसमध्ये काय होतं की काही चिप्स पातळ होतात तर काही जाड होतात. एक समान आकाराची चिप्स होत नाहीत तयार. म्हणून मी पर्सनली असं सजेस्ट करेल, जर तुमच्याकडे ही खिसणी असेल तर ह्याचाच वापर करा. तर 1-2 मिनिटं जाऊ देऊया. थोडेसे हे जे चिप्स आहेत ते सेटल होऊ देऊया तेलामध्ये आणि त्यानंतर ह्यामध्ये हळद आणि मिठाचं पाणी टाकूया. तर 1-2 मिनिटं झालेली आहेत. हे जे पाणी आहे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 चमचे हे जे पाणी आहे ह्या चिप्सवर टाकायचं आहे. तर ह्यामुळे काय होतं की चिप्सला रंग तर सुरेख येतोच, त्याचबरोबर चव पण छान लागते. तर तेल काही अंगावर उडणार नाहीये, कारण हे पाणी टाकताना गॅसची जी फ्लेम आहे ती लो ठेवावी आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे पाणी टाकावं. तर आता इथे आपल्याला हे जे चिप्स आहेत हे 8 ते 10 मिनिटं तरी लागतात साधारणतः एका बॅचला फ्राय होण्यासाठी. तुम्हाला सध्या तेलावरती भरपूर असे बुडबुडे दिसत आहेत, पण ते हळूहळू जाणार आहेत बुडबुडे. 4-5 मिनिटांनंतर आपोआपच ते बुडबुडे कमी व्हायला लागतील. तर जसं की मी सांगितलं, थोडं पेशन्सचं काम आहे. अगदी मंद आचेवर हे चिप्स आपल्याला तयार करून घ्यायचे किंवा फ्राय करून घ्यायचे. तुम्ही जर हाय फ्लेम केली तर मग हे जे चिप्स आहेत ते कुरकुरीत नाही बनणार, लगेच सॉफ्ट होऊन जातील. त्यामुळे मंद आचेवर हे जे वेफर्स आहेत किंवा चिप्स आहेत हे तळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर एका बॅचला 8 ते 10 मिनिटं लागू शकतात. तर आता इथे 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बुडबुडे जे आहेत तेलावरचे ते कमी झालेले आहेत. याचा अर्थ हे जे चिप्स आहेत हे अर्धे तळाले आहेत, पण अजून पूर्णतः तळले गेलेले नाहीयेत. तर अजून 4-5 मिनिटं आपल्याला हे मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. तर बनाना चिप्स बनवताना ही टिप खूप महत्त्वाची आहे. हे जे चिप्स आहेत हे आपल्याला अतिशय मंद आचेवर असे तळून घ्यायचे आहेत.
तर आता इथं जवळपास मी 8 ते 10 मिनिटं झालं की एकच बॅच जी आहे ती तळून घेतलेली आहे. तर आता चिप्स जे आहेत ते व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण हे चिप्स एका स्ट्रेनरवर काढून घेऊया. तर लक्षात ठेवायचंय, हे चिप्स आपल्याला टिश्यू पेपरवर काढायचे नाहीयेत, नाहीतर सॉफ्ट होऊ शकतात. ह्या पद्धतीच्या स्ट्रेनरवर किंवा एखाद्या ताटावर तुम्ही काढून घेतले तरीही चालेल. तर ह्याच पद्धतीने आता उरलेले बॅच पण मी तळून घेणार आहे. आता परत आपण हळद आणि मिठाचं पाणी टाकूया 2 ते 3 चमचे आणि अगदी लो आचेवर किंवा मंद आचेवर एक 8 ते 10 मिनिटं हे व्यवस्थित तळून घेऊया. तर आता ह्या पद्धतीने मी उरलेले सगळ्या केळ्यांची चिप्स बनवून घेतलेत. मस्त सुपर क्रिस्पी असे हे चिप्स झालेत. मी तुम्हाला याचा आवाज ऐकून दाखवते. तर इथे आपले येल्लो बनाना चिप्स बनवून तयार आहेत. अगदी हॉट चिप्स स्टाईल हे चिप्स किंवा हे वेफर्स घरच्या घरी बनवता येतात आणि कोणी ओळखणार पण नाही की हे चिप्स तुम्ही घरी बनवलेत. जर तुमची केळीचा आकार जर मोठा असेल तर अर्थात वेफर्स किंवा चिप्सची जी साईज आहे ती पण मोठीच दिसणार आहे. इथे मी मध्यम आकाराची केळी वापरलेली होती, त्यामुळे आकाराने थोडेसे हे तुम्हाला लहान वाटतील. तर सुपर क्रिस्पी असे हे वेफर्स तयार होतात. तर करून पहा आणि एकदा करून झाले की थोडेसे थंड होऊ द्या आणि त्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून तुम्ही कमीत कमी 1 ते 1.5 महिना तरी ह्या चिप्सचा आनंद घेऊ शकता. तर करून पहा ही रेसिपी. कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you for watching. Please like, share and subscribe and also press the bell button.